नमस्कार, मी पवन कुमार आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला आवडतं चॅनल एनर्जी लोडिंगमध्ये। मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपल्या आवडत्या एनर्जी लोडिंग चॅनलवर आपण करियर रिलेटेड म्हणजे 10वी 12वी नंतर कोणते कोणते कोर्सेस तुमच्या समोर उपलब्ध आहेत आणि तुम्ही करू शकतात यावर चर्चा करत होतो। आज आपण थोडा डिफरंट पण नॉलेज रिलेटेड टॉपिकवर चर्चा करणार आहोत आणि हा टॉपिक तुमच्यासाठी आहे, तुमच्याच रिगार्डिंग आहे, म्हणूनच मी हा टॉपिक या ठिकाणी सिलेक्ट केला आहे। मित्रांनो, एक छोटी गोष्ट सांगतो व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी। बघा, जेव्हा पण मॅचेस म्हणजे क्रिकेट मॅचेस सुरू होतात, तुम्हाला नक्कीच आवडत असेल क्रिकेट, इंडियात सगळ्यांनाच आवडतं। जेव्हा क्रिकेट मॅचेस सुरू होतात तेव्हा एखादी टीम एका परकीय देशात जेव्हा जाते तेव्हा ते काय करतात, सगळ्यात पहिले गेलो म्हणजे डायरेक्ट सिरीज स्टार्ट होते का? नाही ना। ते काय करतात, त्या ठिकाणी पहिले प्रॅक्टिस मॅचेस खेळतात। येस, प्रॅक्टिस मॅचेस खेळतात। ते त्यांच्याच कंट्रीमधल्या काही टीमसोबत ते प्रॅक्टिस मॅचेस खेळतात। तर प्रॅक्टिस मॅच खेळण्याचं नेमकं कारण काय असतं? त्यावेळेस त्यांना त्या एन्व्हायरमेंटची सवय व्हावी, त्यांना त्या पिचची सवय व्हावी म्हणून प्रॅक्टिस मॅचेस खेळवल्या जातात। सो मित्रांनो, सेम थिंग आपल्याला आपल्यासोबत करायची आहे। बिकॉज 10वी आणि 12वीची एक्झाम थोडी डिफरंट लेवलवर होण्याची शक्यता आहे, खूप दाट शक्यता आहे। सी, आतापर्यंत ज्या एक्झाम होत होत्या त्या आपल्या रेग्युलर वेने होत होत्या, पण आता सध्या कोरोनाचा काळ सुरू झालेला आहे, कोरोना वाढतोय। आपलं प्रशासन नक्कीच आपल्याला सपोर्ट करतंय, हेल्प करतंय, मदत करतंय, पण आपल्याला पण आपली स्वतःची काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे। आणि या कोरोनाच्या काळात एक्झाम कशा होतील, ऑनलाईन होतील का ऑफलाईन होतील, आणि सपोज ऑफलाईन होतील तर कशा पद्धतीने होतील, त्यासाठी काय प्रिकॉशन्स आपल्याला घ्यायला हव्यात, या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या मनात कुठेतरी कल्लोळ करताय, बरोबर की नाही? तो विद्यार्थ्यांनी तर खरं तर अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन करायला हवं, पण या सभोवतालीच्या जो गोष्टी आहेत त्याच्यात डायरेक्टली विद्यार्थ्यांचं कॉन्सन्ट्रेशन डायव्हर्ट होण्याची शक्यता आहे। पण मित्रांनो, आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही आहे, तुम्ही फोकस करा फक्त तुमच्या अभ्यासावर। आणि कोरोना काळात ज्या पण काही एक्झाम होणार आहेत त्या असं समजून द्यायच्या की आपल्या रेग्युलर वेनेच होणार आहे। त्यासाठी तुम्हाला काय करायची आहे? त्यासाठी तुम्हाला करायची नेट प्रॅक्टिस। यस, सपोज एक्झाम कशी होणार आहे, एक्झाम हॉलचं स्ट्रक्चर कशा टाईपचं राहणार आहे, तर सगळा एन्व्हायरमेंट तुम्हाला पहिले काही दिवस तुमच्या साठी क्रिएट करायचे आहे, तुमच्याच रूममध्ये क्रिएट करायचं आहे, माइंडमध्ये क्रिएट करायचं आहे। आणि एकदा का तो माइंडमध्ये क्रिएट झाला की तुम्हाला ती ॲटोमॅटिकली सवय लागेल की आपण एक्झाम हॉलमध्ये कशा प्रकारे छान प्रकारे पेपर लिहून चांगले मार्क्स मिळवू शकतो। मला नेमकं माहीत नाही की कधी 10वी आणि 12वीच्या एक्झाम होणार आहे, पण हा जो व्हिडिओ आहे हा सगळ्यांसाठी आहे, म्हणजे प्रत्येक परीक्षार्थीसाठी आहे। मग तुम्ही ते कॉम्पिटिटिव्ह एक्झाम असो किंवा 10वीची एक्झाम असो किंवा 12वीची एक्झाम असो, या कोरोना काळात आपण एक्झाम देताना काय काय प्रिकॉशन्स घ्याव्यात, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट लागणार आहे ती तुमच्या नाकावर आणि तोंडावर मास्क। यस, हे अनिवार्य आहे, बरोबर? तुम्हाला ते मास्क लावून पेपर द्यायचा आहे। ओके, सो आता तुम्ही आता रेग्युलर तुमच्या रूममध्ये छानपैकी अभ्यास करताय, त्यावेळेस तुम्ही मास्क यूज नाही करत आहे, पण परीक्षा हॉलमध्ये तुम्हाला 3 आवर्स कंटिन्यू मास्क लावायचं आहे आणि तेव्हा एक्झाम द्यायची आहे। सो काय करा मित्रांनो, एक जनरल अर्धा तास 1 तास अभ्यास करताना सुद्धा मास्क लावून घ्या। ओके, सो तुम्हाला ती प्रॅक्टिस होईल। ओके, बिकॉज कधी कधी काही लोकांचा कंटिन्यू मास्क लावल्यामुळे कान दुखण्याची शक्यता असते किंवा काहींना थोडा ब्रिदिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो बिकॉज कंटिन्यू मास्क लावलं असल्या कारणाने। सो ते प्रॉब्लेम आपल्याला परीक्षा हॉलमध्ये फेस करायला लागू नयेत म्हणून आपण रोज अर्धा तास किंवा 1 तास अभ्यास करताना मास्क लावून ठेवायचं आणि हा टाईम थोडा वाढवायचा 3 आवर्सपर्यंत, म्हणजे तुम्हाला ती एक प्रॅक्टिस होऊन जाईल की कशा पद्धतीने आपल्याला एक्झाम द्यायची। सो फर्स्ट इम्पॉर्टंट थिंग झाले मित्रांनो मास्क। त्या मुलांना स्पेक्स आहे म्हणजे चष्मा आहे, तर त्या मुलांना एक कॉमन प्रॉब्लेम काय फेस होतो, दॅट मीन्स हा प्रॉब्लेम मी प्रॅक्टिकली बघितला आहे। मी 0 नंबरचा स्पेक यूज करतो मोस्टली जेव्हा इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्ससोबत मी जेव्हा काम करतो तेव्हा एक दिवस मी असंच काम करत असताना मास्क लावलं होतं आणि त्याच्याने काय झालं, ब्रीदिंगमुळे या ठिकाणी ग्लासेसवर व्हेपर दॅट मीन्स फोग जमा झाला आणि तो सगळं धुरकट झालं ग्लास। सो त्यावेळेस मला मास्क ऑब्वियसली खाली करावं लागलं, त्याच्यानंतर थोड्या वेळाने तो धुरकट पण दॅट मीन्स फॉग नाहीसा झाला। पण हे तुम्ही दरवेळेस नाही करू शकत ना, आणि तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाणार आहे त्याच ठिकाणी तुम्हाला मास्क काढून चालणार नाही, बिकॉज तुम्हाला तुमची स्वतःची पण काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे एक्झामवर, पेपरवर। सो तुम्ही कंटिन्यू मास्क काढाल, परत तो फॉग नाहीसा कराल
किंवा कंटिन्यू ते चष्म्याला हात लावाल, परत हात चष्म्याला लागल्यानंतर हात सॅनिटाईज करा, म्हणजे ती थोडी लॉंग प्रोसेस होते, कुठंतरी कॉन्सन्ट्रेशन डायव्हर्ट होतं. मास्क लावलं असताना विदाऊट फॉग कसा यूज करू शकतो ते आपण बघणार आहेत. एबा मित्रांनो, काय करायचं आहे, सपोज आता तुम्ही मास्क लावलं, ज्या विद्यार्थ्यांना चष्मा आहे आणि त्यांचा फॉग क्रिएट होत असेल, ऑब्वियसली होणारच आहे, कंडेन्सेशन प्रोसेस असते ती. ओके, सो ह्या प्रोसेसमध्ये काय करायचं आपल्याला, सगळ्यात पहिले जेव्हा पण तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाल त्यापूर्वी घरातून निघताना चष्मा सोपी वॉटरने म्हणजे सोप वॉटरने क्लीन करायचा आहे. ओके, त्याच्यावर तुम्ही लिक्विड सोप किंवा साधा आपला जो सोप असतो त्याचे 2-3 थेंब याच्यावर टाकले, त्याच्याने तुम्ही चष्मा मस्त क्लीन केला, पाण्याखाली धुतला. नंतर चष्म्यासोबत जो पण काय क्लॉथ मिळतो किंवा साधा तुमचा बनियनसारखा क्लॉथ असतो त्याच्याने तुमचा चष्मा क्लीन करून घ्यायचा. ओके, सो त्याच्यानंतर जेव्हा पण तुम्ही चष्मा यूज कराल त्याच्यावर फॉग या साईडला क्रिएट होणार नाही. यू कॅन डू इट, इट्स अ प्रॅक्टिकल थिंग आय डन. सो मित्रांनो, त्याच्यावर फॉग क्रिएट होणार नाही. ह्याच्यामागे फिजिक्स आहे, ह्याच्यामागे काय फिजिक्स, त्याला म्हणतात सरफेस टेन्शन. सो इन शॉर्ट की तुम्हाला सोपी वॉटरने चष्मा क्लीन करायचा आहे आणि मग यूज करायचा आहे. ह्या एअर गॅप्समुळे, ओके, ह्या एअर गॅप्समुळे या ठिकाणी धुळसटपणा यायला सुरुवात होते आणि यालाच म्हणतात फॉग. आणि मला पण काय करतो, जनरल थिंग, चष्मा काढला किंवा आपला रुमाल काढला आणि त्याने पुसतो. सो इट्स नॉट अ गुड थिंग इन कोरोना सिच्युएशन. सो काय करायचं, सोपी वॉटरने तुम्ही चष्मा क्लीन केला आणि मग तुमच्या इथं फॉग क्रिएट होणार नाही. ही एक सोपी पद्धत झाली. सेकंड स्टेप तुम्ही काय करू शकतात, सेकंड स्टेप म्हणजे आपल्याला हा जो पार्ट असतो ना, या ठिकाणी तुम्ही टिश्यू पेपर एक अडेसिव्ह टेपने जॉईन करू शकतात. बिकॉज ज्या पण काय वेपर्स निघणार आहेत ब्रिदिंग करताना, सो टिश्यू पेपर काय करेल, ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब करून घेईल. ओके, ते पण तुम्ही करू शकतात. किंवा मग ह्या मास्कला तुम्ही टाईट लावू शकतात. सपोज हा जो गॅप असतो, हा गॅप क्रिएट झाल्यामुळे त्या ठिकाणी वेपर्स क्रिएट होतात. सो काय करायचं, तुम्हाला या मास्कला टाईट तुम्ही करू शकतात या पद्धतीने. मास्क टाईट, त्याच्यातून तो गॅप जनरेट होणार नाही. ही झाली थर्ड वे. ओके, आणि अजून पण सिम्पल वे तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं, एक बेसिक फंडा तुमचा क्लिअर झाला ना की ह्या ठिकाणून तुमचा वेपर्स पास होणार आहे. सो बेसिक फंडाच आपण नेहमी वापरायचा की काय केलं आपण, अडेसिव्ह टेप म्हणजे चिकटपट्टी, इन शॉर्ट चिकटपट्टी या ठिकाणी अशी लावून घ्यायची, काय नाही 3च तास लावायची, पॅक, इथून पेपर जाणार नाही. छानपैकी तुम्ही पेपर लिहू शकतात. आणि असं पण करायचं नसेल ना तर कंटिन्यू अशी खाली मान असेल ना तर पेपर्स क्रिएट होत नाही, पण कधीतरी यार मानवरती येणारच आहे तुमची. सो बेस्ट वे, सोपी वॉटर यूज करा, चष्मा क्लीन करा आणि बिनधास्त पेपर लिहा. ओके, सो हा महत्त्वाचा फंडा होता, महत्त्वाचा कन्सेप्ट होता. आणि हा कन्सेप्ट मला तरी नाही वाटत की फक्त स्टुडंट्सला इम्पॉर्टंट आहे, पण वर्क फ्रॉम होम करताय किंवा जे बाईक चालवताय, बाईक चालवताना पण खूप जणांना स्पेक्स असतो, त्यावेळेस सुद्धा हा कन्सेप्ट बऱ्यापैकी यूज होणार आहे. सेकंड इम्पॉर्टंट थिंग आपण मित्रांनो बघू की तुमच्याजवळ पेपर लिहिताना कायम सॅनिटायझरची बाटली हवी. त्यापैकी एक छोटी सॅनिटायझरची बाटली परचेस करून घ्या. पेपर लिहिताना एक सेपरेट बेंच असतो, त्या सेपरेट बेंचवर सॅनिटायझरची बाटली तुमच्याकडे हवीच. 1 तासाने 2 थेंब तरी सॅनिटाईज हाताला करून घ्यायचं, बिकॉज आपला कुठे हात लागू शकतो आपल्याला माहीत नाही. ट्राय करा फुल स्लीवचा शर्ट यूज करण्याचा. गर्ल्स असतील तर सनकोट तुम्ही परिधान करून बसले तरी चालते. कदाचित बहुतेक PPE किट विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करण्याचं चाललंय, आय एम नॉट शुअर. पण सपोज PPE किट नसेल तर फुल स्लीवचा शर्ट यूज करा, बिकॉज आपला बेंचला हात लागतो आणि घरी गेल्यावर तुम्ही शर्ट धुवू सुद्धा शकतात, वॉश करू शकतात. सो हे सिंपल फंड आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे मित्रांनो की कंटिन्यू तुमचा हात चेहऱ्याजवळ नेऊ नका. बस एवढं जरी तुम्ही प्रिकॉशन्स घेतली ना, सो 101% कोरोना तुमच्यापासून दूर राहणार आहे. सो या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच डिस्क्राईब करायचं होतं की एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे, नेट प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची, ही सगळी नेट प्रॅक्टिस तुम्हाला घरी करायची. दॅट मीन्स एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला सोपं होईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत परीक्षेच्या वेळी कोरोना काळामध्ये मानसिक आणि शारीरिक आरोग्य कशा प्रकारे आपण स्टेबल ठेवायला हवं. बिकॉज मानसिक आणि शारीरिक आरोग्य बरोबर असेल तरच आपण अभ्यासावर किंवा एक्झामवर फोकस चांगल्या प्रकारे करू शकतो. होप की या थिंग्स, या टेक्निक्स तुम्हाला आवडल्या असतील. आणि प्लीज ट्राय करा जास्तीत जास्त आपला हा व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा, बिकॉज सगळ्यांनाच या व्हिडिओची गरज भासणार आहे आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरू शकतो.
अशी आशा बाळगतो आणि छान छान मोटिवेशनल व्हिडिओ आणि नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन नक्कीच तुमच्यासमोर येणार आहेत. थँक्यू. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. ऑल द बेस्ट.